Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 70 about standard 8 mathematics, and in particular this is fourth lecture for the chapter 13 congruence of the triangles. See, in the previous lecture we have seen different tests. जर आपण दोन त्रिकोण आपणाला दिलेले असतील आणि त्याचा 1-1 करस्पॉन्डन्स दिलेला असेल तर आपणाला साइड अँगल साइड टेस्ट, अँगल साइड अँगल टेस्ट, SSS टेस्ट आणि चौथी आपण बघितली AAS. अशा 4 टेस्ट आपण बघितल्या. कुठल्या कुठल्या 4 टेस्ट बघितल्या तर पहिली टेस्ट होती साइड angle side test, SAS test. This was first. Secondly, SSS test. Then third is ASA test. And fourth is AAS. अशा आपण 4 टेस्ट कॉन्ग्रुएंट ट्रायंगल साठीच्या बघितल्या. आता पाचवी जी टेस्ट आहे दॅट वी विल ट्राय नाउ. It is hypotenuse side test. Hypotenuse side test. हायपोटेनस म्हणजेच काय, मराठीमध्ये त्याला कर्ण म्हणतो आणि साइड म्हणजे भुजा. कारण मराठीत त्याला कर्णभुजा प्रमेय असं म्हणतात. कर्णभुजा त्या नावांवरूनच लक्षात येतं, कर्ण आणि एक भुजा. मग आता फॉर एक्झाम्पल आपण दोन ट्रायंगल्स काढूया. हा एक काटकोन त्रिकोण आणि हा दुसरा काटकोन त्रिकोण. आता समजा याला तुम्हाला नावं आपण अशी दिली व्हर्टायसिसना PQR आणि इकडे LMN. तर नॅचरली काय झालं बघा, Q आणि M हे कॉन्ग्रुएंट आहेतच ना, कारण ते 90 अंशाचे कोन आहेत, त्यामुळे ते कॉन्ग्रुएंट आहेत. ह्याचा कर्ण कोणता झाला PR. सो धिस PR आणि ह्याचा कर्ण LM हे एकरूप पाहिजेत. म्हणजे काय म्हणणार आपण, लेंथ ऑफ PR इज कॉन्ग्रुएंट टू किंवा इक्वल टू लेंथ ऑफ LN. म्हणजे कर्ण सेम आहेत आणि उरलेल्या ज्या दोन भुजा आहेत म्हणजे एक PQ आणि इथे QR अशा दोन उरल्या, तसंच इथे LM आणि इथे MN उरलं. मग त्यांनी काय म्हटलंय बघा, देर इज अ युनिक राईट अँगल ट्रायंगल ऑफ अ गिव्हन साइड अँड हायपोटेनस. ड्रॉ 2 राईट अँगल्ड ट्रायंगल सच दॅट अ साइड अँड द हायपोटेनस ऑफ वन ऑफ देम इज कॉन्ग्रुएंट विथ द करस्पॉन्डिंग पेअर्स ऑफ अदर. म्हणजे आता इथे जर 1-1 करस्पॉन्डन्स, आय विल एनलार्ज दिस सो दॅट यू कॅन इझिली सी एव्हरीथिंग इन वन गो. सो सपोज आय गिव्ह दिस 1-1 करस्पॉन्डन्स PQR and it is 1-1 correspondence with LMN. तर ह्याच्यामध्ये हायपोटेनस कोणता आहे बघा, इथे Q हा राईट अँगल आहे आणि राईट अँगलच्या समोरची, राईट अँगल म्हणजेच काटकोन, त्याच्या समोरची भुजा म्हणजे कर्ण. त्यामुळे इथे कर्ण जो PR आहे इट इज कॉन्ग्रुएंट टू, म्हणजेच थोडक्यात लेंथ्स आर सेम. सो इन्स्टेड ऑफ सेइंग लाईक दिस वी विल से लेंथ्स. सो length of PR is equal to length of LN. सो कर्ण दोघांचेही समान आहेत आणि उरलेल्या ज्या भुजा आहेत, आता कुठल्या उरल्या, इथली PQ उरली, इथली QR उरली, इथली LM उरली, इथली MN उरली. पण QR ला करस्पॉन्डिंग साईड कुठली, QR ला MN. म्हणून त्या जर इक्वल असतील म्हणजे लेंथ ऑफ QR समजा, उरलेल्या भुजांपैकी कुठलीही एक पेअर करस्पॉन्डिंग, पण ती कुठलीही म्हणजे असं नाही PQ ला इथली MN, नो लाईक दॅट. सो इफ दे आर आयडेंटिकल म्हणजे QR आणि हा MN हे दोन सेम असतील समजा, कारण बघा करस्पॉन्डिंग टू QR इकडे MN आहे. सो लेंथ QR इज इक्वल टू लेंथ ऑफ MN. देन बाय हायपोटेनस साइड, मी HS म्हणतो, हायपोटेनस साइड टेस्ट, ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट. ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट. मराठी मॅथमॅटिक्समध्ये कसं असतं की तुम्ही असं सर्व लिहत नसतो राहत. ट्रायंगल म्हणजे नुसता ट्रायंगल काढायचा, दॅट इज ओके. सर्कल म्हटल्यावर हे असं काढायचं. समजा एखाद्या सर्कलचं तुम्हाला डिस्क्रिप्शन द्यायचं असेल तर सर्कल, कन्सिडर अ सर्कल
मग हे असं अशी डायग्राम काढून चालते. एक कन्व्हेन्शन्स आहेत आणि हे शॉर्ट ट्रिक्स आहेत की ते लिहिण्याच्या. त्यामुळे हे जे आता आपण लिहिलं आहे दिस इज कॉल्ड ॲज अ हायपोटेनस साईड टेस्ट. त्यामुळे अशा 4 वेगवेगळ्या टेस्ट आपण शिकलो. लक्षात घ्या 5. SAS, SSS, ASA, AAS आणि आता हायपोटेनस साईड टेस्ट. या 5 टेस्ट कॉन्ग्रुअन्स ऑफ द 2 ट्रायंगल्स किंवा 2 ट्रायंगल्स कॉन्ग्रुअंट आहेत हे सिद्ध करण्यासाठी पुरेशा आहेत. कुठलीही टेस्ट तुम्ही वापरा आणि त्याच्यावरून तुम्हाला ते 2 ट्रायंगल्स कॉन्ग्रुअंट आहेत असं सिद्ध करता येतं. ही त्यातली ब्युटी आहे. So now you have done all these tests. There are some solved examples given there, but they are very simple. We will go for the exercise directly and you can understand how simple the chapter is. Nothing is difficult in that. ठीक आहे. मग आता बघा एखादा प्रॉब्लेम आपण करूया. आता इथेच बघा सॉल्व्ड एक्झाम्पल इन द ॲडजस्टंट फिगर. इथे एक फिगर आहे. आय विल एक्सप्लेन व्हाया दॅट फिगर ऑफ कॉन्ग्रुअंट साइड्स ऑफ क्वाड्रिलॅटरल ABCD. चौकोन आहे ना, ABCD हा चौकोन आहे. मग त्याच्यामध्ये त्यांनी काय दिलं आहे बघा. इथे एक BD अशी त्यांनी काय काढलेली आहे, डायगोनल काढलेली आहे. मग त्याच्यामुळे काय झालं, तिथे 2 त्रिकोण तयार झाले. एक झाला ABD आणि दुसरा झाला CA ऐवजी C घेणार ना करस्पॉन्डिंग, आणि CBD म्हणजे ABD हा त्रिकोण. बघा आता इथे आपण असं म्हणूया की ट्रायंगल ABD triangle. I'm speaking about this figure. As I told, you should have a book opened in front of you and then listen my lecture. So याच्यामध्ये काय झालं बघा, या ट्रायंगल ABD आणि ट्रायंगल CBD लक्षात घ्या. ट्रायंगल ABD म्हणजे हा आणि ट्रायंगल CBD म्हणजे हा. मग त्यांनी काय दिलं आहे, AB इज कॉन्ग्रुअंट टू CB. AB इज कॉन्ग्रुअंट टू CB. कुठले 2 ट्रायंगल्स घेतोय आपण, ट्रायंगल ABD आणि दुसरा ट्रायंगल CBD. तर त्यांनी काय दिलं आहे आपणाला की मी इथे डायग्राम काढतो थोडक्यात ती, दॅट विल बी बेटर. आणि मग इथे ABD आणि इथे हा C. त्यामुळे आणि काय दिलंय बघा, तर so in triangle ABC and in ABD, sorry, in triangle ABD and in triangle CBD, what is given to you, AB आणि CB या सेम आहेत. म्हणजे ही AB आणि ही CB सेम लांबीचे आहेत. also what is given, DA म्हणजे AD आणि CD. बघा AD आणि CD. AD ही साइड कॉन्ग्रुअंट टू CD साइड, म्हणजे ही साइड AD आणि ही साइड CD ह्या कॉन्ग्रुअंट आहेत. हे दिलेलं आहे. दिस इज नॉट व्हॉट वी हॅव इन्व्हेंटेड, दिस इज गिवन. आणि BD ही साइड कॉमन आहे, दोन्ही ट्रायंगलला ती आहेच. सो साइड BD इज कॉमन. तर मग आपणाला त्याच्यामधून काय सांगता येईल बघा, ट्रायंगल म्हणजे आता या 2 ट्रायंगल्स जे आहेत त्यातली AB आणि इथली CB करस्पॉन्डिंग साइड्स आर कॉन्ग्रुअंट. इथलं AD आणि CD या कॉन्ग्रुअंट आहेत करस्पॉन्डिंग साइड्स, आणि BD इथे दोन्ही ठिकाणी कॉमन आहे. सो करस्पॉन्डिंग साइड्स आर कॉन्ग्रुअंट. सो ट्रायंगल ABD is congruent to triangle CBD. by which test, by SSS टेस्ट. आणि एकदा 2 ट्रायंगल्स कॉन्ग्रुअंट झाले की त्यांचे करस्पॉन्डिंग अँगल्स पण कॉन्ग्रुअंट असणार.
right? When triangles are congruent, corresponding angles are also congruent. So what you will say, as two triangles are congruent, as two triangles are congruent, okay, their corresponding angles are also congruent. करस्पॉन्डिंग अँगल्स त्यांचे कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजेच काय होईल इथे, अँगल ए बघा, ए ला करस्पॉन्डिंग सी, सो अँगल ए इज कॉन्ग्रुएंट टू अँगल सी. अँगल बी इज कॉन्ग्रुएंट टू अँगल बी. पण तो बी कुठला, हा. म्हणजे तुम्हाला असं नीट लिहिता येईल, अँगल ए आणि अँगल सी असं न लिहिता खरं काय लिहायचं आपण, अँगल ए बी डी, अँगल ए बी डी is congruent to angle CBD. म्हणजे ABD म्हणजे हा अँगल आणि CBD म्हणजे हा अँगल, हे दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. हे त्याच्यानंतर अँगल ADB, अँगल ADB इज कॉन्ग्रुएंट टू अँगल CDB. CD आणि B. ADB म्हणजे कुठला, ADB म्हणजे हा इथला अँगल, हा इथला तो, आणि दुसरा कुठला म्हणतोय आपण, CDB म्हणजे हा इथला. हे दोन कॉन्ग्रुएंट आहेत. आणि मग नॅचरली हे दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत म्हटल्यावर हा आणि हा कॉन्ग्रुएंट असलाच पाहिजे, पर्यायच नाही. कारण त्रिकोणाच्या तीन कोणांची बेरीज 180 असते. त्याच्यामुळे हे दोन जर समान मापाचे असतील तर तिसरा पण त्याच मापाचा असणार. म्हणजे त्याच म्हणजे तिसरा इथला अँगल आणि इथला तिसरा अँगल. म्हणजे इथला आता ए जर घेतला आपण तर तिथला सी, यांचं माप पण सेम असणार. म्हणजेच मला काय लिहिता येईल, अँगल BAD इज कॉन्ग्रुएंट टू अँगल BCD. BAD इज कॉन्ग्रुएंट टू BCD. करस्पॉन्डन्स हा सर्वात महत्त्वाचा आहे ट्रायंगल्समध्ये. सो टेक केअर दॅट इट इज प्रिझर्व्ड, अन्यथा मग तुमचा प्रॉब्लेम होणार. ओके, सो टेक केअर दॅट ऑल दीज थिंग्स यू अंडरस्टँड प्रॉपरली, otherwise it will be problematic. Okay, so this is how we can manage the problems. They are not at all difficult. Some problems, more problems we will solve and then stop in this lecture. But basically you have to take care of 1-1 correspondence. 1-1 correspondence is the ultimate issue. Without that you cannot do any problem about congruence of the triangles, or not only triangles. Afterwards you may study congruence of some other figures instead of triangles, but there also 1-1 correspondence will play very important role. Okay, so now see some problems here. See, now we will go for this problem. Say in each pair of triangles given below, parts shown by identical marks are congruent. State the test and the 1-to-1 correspondence of vertices by which triangle in which pair are congruent and remaining congruent parts. मग आता ह्यातला हा दुसरा पार्ट बघूया आपण. म्हणजे ती फिगर अशी आहे, सी ती फिगर अशी आहे, PQ, त्याच्यानंतर इकडे ST, PQ, ST, and then they are joined, Q and S are joined, and P and T are joined. What is given to you, that PR, this point is R, PR, length of PR and length of RT is same, that is given. Then length of QR, this length, and length of RS is also same. Okay, then by which कुठले दोन ट्रायंगल्स तयार होणार बघा, PRQ. सो हियर दोन ट्रायंगल्स होतील ना, एक ट्रायंगल होईल PRQ आणि दुसरा काय होईल TRS.
दुसरा ट्रायंगल होईल TRS विथ 1-1 करस्पॉन्डन्स PRQ अँड TRS. म्हणजे बघा PR आणि TR, मग PR आणि TR त्यांनी सेम दिलेलंच आहे तुम्हाला, करस्पॉन्डिंग साइड्स बोथ आर सेम. तसंच मग RQ आणि RS, बघा RQ आणि RS हे पण इक्वल दिलेले आहेत साइड्स तुम्हाला, कॉन्ग्रुएंट दिलेले आहेत. आणि त्यांच्यामधला अँगल, हा जो अँगल आहे ना PRQ आणि SRT हे कसे कोन आहेत, दीज आर अपोजिट अँगल्स. हे तुम्हाला माहिती आहे की अशा दोन छेदतात एकमेकांना, त्यावेळी इथला आणि इथला अँगल हे अपोजिट अँगल्स म्हणतो आपण, अपोजिट अँगल्स. आणि अपोजिट अँगल्स आर ऑलवेज कॉन्ग्रुएंट, दॅट इज द रिझल्ट. सो इथे आपण असं म्हणू शकतो की विथ धिस 1-1 करस्पॉन्डन्स PR is congruent to TR. Then RQ is congruent to RS. आणि अँगल इन्क्लुडेड बिटवीन दिस टू PRQ, हा अँगल म्हणजे असा PRQ अँगल आय हॅव रिटन, सॉरी, angle PRQ is congruent to angle TRS. PRQ म्हटल्यावर इकडे TRS, कारण 1-1 करस्पॉन्डन्स आपण असा दिलेला आहे. PRQ हा अँगल म्हणजे इकडे मी SRT म्हणून नाही चालणार, अँगल TRS. म्हणजेच काय झालं, दोन साइड्स आणि त्यांच्यामधला इन्क्लुडेड अँगल हे दोन्ही ट्रायंगलच्या बाबतीत कॉन्ग्रुएंट आहेत. सो विच टेस्ट वी आर युजिंग ॲक्च्युअली, SAS टेस्ट. सो बाय SAS टेस्ट two triangles are congruent. तर इथे आपण काय नियम वापरला बघा, दिलेला डेटा जो आहे त्याचा वापर केलाच आपण, म्हणजे PR आणि TR हे सेम आहेत म्हणून आपण 1-1 करस्पॉन्डन्स कसा घेतला, PRQ TRS. बघा PRQ TRS, त्यामुळे या ट्रायंगलमधली PR ही साईड त्याला करस्पॉन्डिंग इकडे TR ही साईड, मग ते इक्वल आहेत ना, दिलेलंच आहे आपल्याला. सो दे आर कॉन्ग्रुएंट. तसंच या ट्रायंगलमधली RQ ही साईड आणि या ट्रायंगलमधली RS ही साईड, म्हणजे RQ आणि RS दे आर ऑल्सो कॉन्ग्रुएंट. पण ही जी PR साईड आहे आणि RQ साईड आहे त्यांनी इन्क्लुडेड अँगल कुठला, तर हा समजा, आणि इकडे इन्क्लुडेड अँगल कोणता, PR ला करस्पॉन्डिंग इकडे TR आहे म्हणजे ही TR, आणि RQ ला करस्पॉन्डिंग इकडे RS आहे. मग RQ आणि RS, सॉरी TR आणि RS यांच्यामधला अँगल कोणता, तर हा, ते अपोजिट अँगल्स आहेत, विरुद्ध कोन. विरुद्ध कोन अशा ज्यावेळी एकमेकांना छेदतात लाईन्स, त्यावेळी त्यांच्या छेदनबिंदूपाशी विरुद्ध कोनांच्या दोन जोड्या तयार होतात, ही एक जोडी आणि ही एक जोडी, ही एक, हे दोन्ही कॉन्ग्रुएंट असतात, विरुद्ध कोन हे एकरूप असतात, असा एक रिझल्ट आहे आपल्याकडे. सो दॅट यू कॅन यूज. आणि त्याच्यामुळे ते विरुद्ध कोनांच्या एकरूपतेचा वापर करून आपण असं म्हणू शकतो की हा जो कोन आहे PRQ आणि इकडे TRS दे आर कॉन्ग्रुएंट. अँगल PRQ अँड अँगल TRS आर कॉन्ग्रुएंट, राईट. म्हणून मग काय होणार की साईड अँगल आणि साईड टेस्टवरून हे दोन ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट, असा हा विषय होतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे प्रॉब्लेम अगदी सोपे आहेत. आता फॉर एक्झाम्पल हा पहिला बघा, आय विल इरेज धिस. एक रेक्टँगल काढलेला आहे, आय विल गो फॉर दॅट रेक्टँगल. वी हॅव द पॉसिबिलिटी ऑफ ड्रॉइंग प्रॉपर फिगर. हा एक रेक्टँगल घेतला आपण आणि त्याच्यामध्ये त्याला एक त्याने डायगोनल काढलेली आहे, म्हणजे ही डायगोनल काढलेली आहे इथून इथपर्यंत. ओके, नावं काय दिली आहेत बघा, MSTB, नेम्स आर गिवन ॲज MST आणि B. देन व्हॉट इज गिवन, ते रेक्टँगल असल्यामुळे अपोजिट साइड्स आर कॉन्ग्रुएंट, दॅट इज ऑब्वियस. इथे 90 अंशाचा कोन आहे, इथे पण 90 अंशाचा कोन आहे, आणि
हा रेक्टँगल असल्यामुळे ही साईड एम बी आणि ही साईड एस टी हे पण सेम असणार. मग आता दोन ट्रायंगल तयार झाले ना. कुठले ट्रायंगल तयार झाले? एक झाला एम टी बी किंवा एम बी टी म्हणा, ट्रायंगल एम बी टी. आणि दुसरा ट्रायंगल कोणता? एम बीला करस्पॉन्डिंग कुठलं घेणार मी? टी एस एम. टी एस एम. बघा त्याचा उपयोग होईल का? एम बी आणि टी एस बघा करस्पॉन्डिंग काय? एम बी आणि टी एस. मग एम बी आणि टी एस समान लांबीचे आहेत. आणि बी टी इथला बी टी आणि इथला एस एम हे पण समान लांबीचे आहेत. आणि ही साईड कॉमन आहे. म्हणजे आता इन ट्रायंगल एम बी टी अँड ट्रायंगल टी एस एम व्हॉट इज हॅपनिंग? एम बी, लेंथ ऑफ एम बी is same as length of TS. Same as length of TS. तसंच लेंथ ऑफ एम एस किंवा त्या ट्रायंगलमध्ये एम बी टीमध्ये लेंथ ऑफ बी टी म्हणजे हे आणि लेंथ ऑफ एस एम. लेंथ ऑफ बी टी इज सेम ॲज लेंथ ऑफ एस एम. अँड व्हॉट इज द थर्ड थिंग दॅट इज हॅपनिंग? एम टी म्हणजे हे बघा एम टी आणि इथे पण टी एम म्हणजे ते सेमच. सो लेंथ एम टी किंवा असं म्हणूया आपण एम टी इज कॉमन साईड. एम टी इज कॉमन साईड. दोन्ही ट्रायंगल्समध्ये ती आहेच म्हणून कॉमन. एम टी इज कॉमन साईड. त्यामुळे या त्रिकोणाची एक बाजू, या त्रिकोणाची करस्पॉन्डिंग साईड, या त्रिकोणाची दुसरी बाजू आणि त्याची करस्पॉन्डिंग साईड आणि तिसरी साईड, तिघांच्याही बाबतीमध्ये काय झालं की दे आर कॉन्ग्रुएंट. सो विच टेस्ट आय कॅन अप्लाय? एस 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 टेस्ट. सो बाय एस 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 टेस्ट, साईड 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 बघा करस्पॉन्डिंग साईड्स कॉन्ग्रुएंट आहेत. एम बी आणि टी एस इक्वल लेंथचे आहेत. बी टी आणि एस एम इक्वल लेंथचे आहेत. एम टी आणि टी एम इक्वल, ती तर कॉमनच साईड आहे. सो बाय एस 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 टेस्ट both the triangles are congruent, right? So this is the answer to that question. तुम्हाला नेहमी ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट दाखवायचे म्हणजे तुम्हाला आधी 1-1 करस्पॉन्डन्स शोधावा लागेल. आणि मग बघा कुठल्या टेस्टने, 5 टेस्ट तुमच्याकडे अवेलेबल आहेत. साईड साईड साईड, साईड अँगल साईड, अँगल साईड अँगल, ए ए एस आणि काटकोन त्रिकोण असेल तर हायपोटेनस साईड टेस्ट, कर्णभुजा प्रमेय, बाबाबा, बाकोबा, कोबाको, कोकोबा आणि कर्णभुजा प्रमेय अशी मराठीमध्ये त्यांना नावं आहेत. ते मराठीमध्ये शिका, इंग्लिशमध्ये शिका. तुम्हाला 1-1 करस्पॉन्डन्स हा डेव्हलप करावा लागेल आणि मग त्यातल्या कुठल्या तरी एका टेस्टच्या अनुषंगाने आपला प्रॉब्लेम पुढे जातो. असा हा इश्यू आहे. त्यामुळे आय होप यू अंडरस्टूड वॉट एव्हर इज डिस्कस्ड इन दिस लेक्चर. So this was the 4th and last lecture for this chapter. In the next lecture I will discuss the next chapter, compound interest. Till then, bye. Thank you. Have a nice day. And at the end I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day. Bye.